ते ताजमध्ये एकदा हे झालं, संप कसा केला ताजच्या नोकर वर्गाने. त्यांना पगार वाढ पाहिजे होती आणि पगार वाढ द्यायला ते हे तयार नव्हते. मग त्या मुलांना खूप राग आला, कोणच कामावर येत नव्हते आणि संप करीत बसत होते. अचानक एक दिवस तो मॅनेजर जरा भित्रा कसा होता, जरा म्हणजे खूपच भित्रा होता. अचानक तो गाडीत बसला, आमच्या घरी आला. आम्ही दोघं होतो. मी म्हणाला, मास्टरजी आपण काय करू की ते तर संप सोडत नाही आणि जवळजवळ मारायला उठल्यासारखेच बसलेले आहेत, तर काय करावं आपण. तर त्यांना काय सुचेना काय करावं ह्यानं म्हणून. एवढं कोणाला डोकं आहे ना. मी म्हटलं, बाबा रे, तो हरचा हातपाय थरथरत होते, जायचे कापत होते मॅनेजरचे. काय करावं ना काय नाही कळत नव्हतं त्याला. मी म्हटलं, ही उदी खा, पाणी पी आणि गप्प बस तिकडे. म्हटलं, तू बाहेर येऊ नको. मग तो पाणी प्याला, गप्प बसला. मी म्हटलं, जा ह्याला म्हटलं, म्हणजे मास्टरजींना म्हटलं, जा आणि त्यांना सांग उद्या काय ते सांगतो. मग ते तुमच्या सांगणार म्हणून आम्ही जातो ना, तर आम्ही त्याला ओढून बाहेर काढतो, असं काय काय बोलायला लागले. बरं बरं उद्या पाहूया. मग त्याला आम्ही हे शांत केलं. मग तो गेला, ताजमध्ये गेला आणि काय करावं त्याला सुचेच ना. तरी पण तो ताजमध्ये जाऊन बसला. दुसरे दिवस आला तर आणि घाबरला. ताजाचाच होता तो. तेव्हा ते आले लोक सगळे, मुलं ती ताजमधली, आणि ती म्हणायला लागले, आम्ही काय करावं की आम्हाला पगार वाढ देतो की नाही. तो म्हणा, वरून आल्याशिवाय मी कसे देणार तुम्हाला, वरून येतच नाही तर आम्ही असाच संप करत बसणार. मग मी म्हटलं, तसंच संप करीत 2-4 दिवस तसाच संप केला त्यांच्याने. मग काय अचानक त्यांचं मन पालटलं आणि तुम्ही काय देणार ते द्या, आम्ही संप मिटवतो, पण आमचा विचार करा म्हणून सांगितलं. मग ह्याने वर कळवलं. वरचे लोक काय त्यांना म्हणजे पैसे वाढ करून द्यायला तयारच नव्हते. काय करावं ते सुचेना. त्याने स्पष्ट त्याला सांगितलं, बाबा रे, वर्षे तुम्हाला हे करत नाही, तुम्हाला काढून टाकतो म्हणून सांगतात ते. मग त्यांना जरा म्हणजे त्यांची बायका मुलं हे ते होते, ते भीती वाटली त्यांना. थोड्याने सोडलं आणि थोडे कबूल झाले आणि ते काम करायला लागले आणि अशा रीतीने तो संप मिटला.